नमस्कार. घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गाजराचा हलवा कसा बनवायचा ते मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. यासाठी मी अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून साल काढून घेतलेले आहेत. तर आपण आता ते गाजर किसून घेऊया. किसणीच्या साहाय्याने आपल्याला हे गाजर किसून घ्यायचे आहेत. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. हे सर्व गाजर किसून घेऊया. गाजर आता स्वस्त झालेले आहेत, त्यामुळं मार्केटमध्ये जास्त प्रमाणात गाजर येतात. तर आपण आता हलवा बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपण गाजर किसलेलं आहे. तर सर्व गाजर आपले किसून झालेले आहेत. हलवा बनवण्यासाठी 7-8 बदाम, पिस्ता आणि अर्धी वाटी साखर आणि पाव किलो गूळ घेतलेला आहे. यासाठी आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपली कढई आता तापलेली आहे. तर आपण त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेणार आहोत. तूप घातल्यामुळं गूळ कढईला चिटकत नाही. तूप जास्तही घालायचे नाही, कारण थंडीमध्ये हलवा तुपट खाऊशी वाटत नाही, त्यामुळं तूप थोडंच घालायचं आहे. त्यानंतर आपण किस घातल्यावर हलवून घेऊन त्यामध्ये गूळ आणि साखर घालून व्यवस्थित आपण परतून घेऊया. मागच्या व्हिडिओमध्ये गावाकडच्या छान छान रेसिपी बनवलेल्या आहेत. गावाकड लांबट भेंडी बनवलेली आहे आणि घरीच आपण तांदळाची बॉबी बनवलेली आहे. तर ते तुम्ही नक्की बघा. व्यवस्थित असं गूळ आणि साखरेचा एकजीव बनवून घ्यायचा आहे. साखर आणि गूळ वितळल्यानंतर त्याला थोडंसं पाणी सुटतं. पाणी सुटल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 100 ग्रॅम खवा घालायचा आहे आणि आपण बारीक करून घेतलेलं ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे आपण घालू शकतो. यामध्ये थोडीशी विलायची पण घालायची आहे. आणि व्यवस्थित हलवून गाजराच्या पूर्ण पाणी आटूपर्यंत आपल्याला हलवा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. खवा टाकल्यामुळं हलवा खायला खूपच छान आणि टेस्टी लागतो. आणि ड्रायफ्रूटमुळं त्याला खूप छान अशी चव येते. अशा पद्धतीने आपला हा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटूया घरगुती चवीमध्ये.